नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आता आपल्या फोर व्हीलरची जी रिम असते त्याच्यामधनं जर हवा लीक होत असेल, तर ते हवा लिकेज कसं थांबवायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पूर्ण जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की कसं काय प्रोसिजर करायची. आणि ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की कारच्या खाली जॅक लावून त्याच्याने आपण हे बेड क्रॅक करणार आहोत. कारण आपल्याला ह्याच्यासाठी इन्स्ट्रुमेंट लागतात. तर तुम्ही पंक्चरवाल्याकडे गेला का त्यांच्याकडे स्पेशल इन्स्ट्रुमेंट असतात, ज्याच्याने ते बेड क्रॅक करतात. पण तुमच्याकडे जर तुम्ही आता गावाच्या वगैरे ठिकाणी असाल जिथे पंक्चरवाला नसेल आणि त्याच्याकडे जर समजा असं साहित्य नसेल आणि तुम्हाला जर हा प्रॉब्लेम फेस करायला लागला, तर तुम्ही कसं बेड क्रॅक करू शकता त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आम्ही जॅक लावला आहे आणि जॅकने हा बेड क्रॅक करत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हा प्रॉब्लेम कशामुळे जनरेट झाला, तर आपली जी बेड होती ती अनक्लीन झाली. अजून सेकंड थिंग, रिम रस्टी झालेली असेल किंवा पेंट डॅमेज असेल तिथे, तर त्यामुळे पण हा प्रॉब्लेम आपल्याला जाणवतो. तर आपल्याला याच्यासाठी सँडपेपरने आपल्याला बेड पूर्ण पॉलिश करून घ्यायचे. अजून सेकंड थिंग, टायर पूर्ण क्लीन करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला हा प्रॉब्लेम येणार नाही. आता ही प्रोसेस आपल्याला एकदा करायला लागेल असं नाही, आपल्याला हे 1-2 वेळा रिपीट करायला लागू शकतं. आणि आपल्याला चेक करायला लागेल की बाबा इथनं एअर लिकेज होते की नाही होत आहे. आता जिथनं एअर लिकेज होत होतं तिथं आपण जरा फेविकॉल लावून बघणार आहे की तिथं एअर लिकेज परत होतं आहे का. चेक करण्यासाठी थोडंसं फेविकॉल लावणार आहे आपण याच्यामध्ये, थोडंसं पॉलिश करून. तिथं सरफेस जर थोडासा आपल्याला ओबड-धाबड वाटला किंवा काहीतरी आहे किंवा उंचवटे वगैरे वाटले किंवा रस्टी आहे असं वाटलं, तर तिथं परत पॉलिश करून घ्यायचं आहे. हाताने चेक करून घ्यायला लागतं. ठीक आहे.
तर टायरमध्ये हवा भरून झाले. आता आपण पाण्याने एअर लिकेज चेक करणार आहे, त्याच्यामधून हवा निघते होते की रिमच्या साईडने. आता हे लिकेज थोडं वाढलं आहे. आता आपल्याला परत ही प्रोसिजर रिपीट करायला लागेल आणि रिपीट करून परत क्रॉस चेक करायला लागेल की आपलं एअर लिकेज होते की नाही होते. जर टायरमध्ये हवा भरली जात नसेल तर टायर ह्या लोकेशनमध्ये ठेवून त्याच्यावर थोड्या उड्या मारल्या की नंतर तो बेडवर जाऊन बसतो, हवा भरायला इझी जातं. आता मी हे पूर्ण रस्ट वगैरे क्लीन करून आणि पूर्ण बेडला मी ह्यावेळी आता फेविबॉन्ड लावलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता की पूर्ण एअर लिकेज निघून गेलं. आता कुठेच एअर लिकेज दिसत नाही आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.